श्री गजानन महाराज की जय. गजानन श्री गजानन गणगण बनात बोलते. आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. गजानन महाराजांचे अनुभव वाचत असताना, ऐकत असताना आणि लोकांना सांगत असताना माझ्या मनात राहून राहून येत होतं की आपण आपला अनुभव लोकांना कथन करावा का. ते यासाठी की मला स्वतःला असं वाटतं की माझा हा अनुभव तर आहेच, त्याहीपेक्षा माझ्या मनातील गुरुचिंतनाचं आत्मकथन आहे. तो एक अनुभव नाही तर ती अनुभवांची शृंखला आहे. मी 10वीत असताना मला गजानन बाबांनी हाताशी धरले. आज मी 2 मुलांची आई आहे. नित्यनियमाने आजही महाराजांचं अस्तित्व सभोवताल जाणवतं. त्यातून अगदी थोडं काही इथे मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. हे मी 3 भागातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मला असं वाटतंय की तेव्हाच माझा पूर्ण सांगण्याचं आकलन होईल. उदाहरणार्थ आपण गजानन विजयच्या 9व्या अध्यायात वाचतो, गोविंदबाचा घोडा रात्रीतून समर्थांनी शांत केला तेव्हा तिथे फक्त गोविंदबा होते. अन्य कुणालाही त्याविषयी काहीही माहीत नव्हतं. म्हणून गोविंदबा दुसऱ्या दिवशी कीर्तनाला घोडा घेऊन गेले. तेव्हा लोकांना समजलं घोडा शांत झाला आहे. त्याप्रमाणे मला वाटतं माझ्या मनाच्या घोड्याचे लगाम गजानन बाबांनी हाती धरले. हे स्पष्ट करण्याचा माझा प्रयत्न 3ही भागाच्या मांडणीनंतर मी कदाचित पूर्ण स्पष्ट करू शकेन. मी समृद्धी जोशी. मी अगदी लहानपणापासूनच माझ्या आईवडिलांना गजानन महाराजांचं करताना पाहिलं. इसवी सन 2001 मध्ये मी 10वीची परीक्षा दिली. आता निकाल घोषित होईपर्यंत माझ्याजवळ भरपूर असा वेळ होता. माझ्या मनात आलं की आईवडील वाचतात तशी आपण पोथी वाचावी का. मी वडिलांना पोथीविषयी विचारलं. त्यांनी मला पोथी म्हणजे काय, त्या पोथीचं महत्त्व समजावून सांगितलं. त्यांनी मला तेव्हा माझं वय लक्षात घेता लहान पोथी हाती देऊन ही वाच असं म्हटलं. ते म्हणाले, त्यातून तुला गजानन महाराजांची ओळख होईल, गजानन बाबांची ओळख होईल. हे कुठेतरी कानात शिरलं, पण ती ओळख चांगलीच घनिष्ठ होणार आहे याची मला तेव्हा कल्पनाही नव्हती. मी माझ्या मनात निर्धार केला की मी या पोथीची 21 दिवसात 21 पारायण करणारच. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. मी आंघोळ करून पारायणाला सुरुवात केली. लगातार 21 दिवस माझ्या मनाला प्रसन्न वाटत होते. 21व्या दिवशी 21व्या पारायणात 21वा अध्याय सुरू झाला. तो संपता संपता मला अचानक ग्लानी आली आणि मी तिथेच आसनावर गाढ निजले. पायाची मांडी आणि मी मात्र निजलेली आणि छातीवर पोथी दोन्ही हाताने धरलेली आणि सुरू झाला माझा स्वप्नात दृष्टांत. एक औदुंबराचं खूप मोठं झाड, त्या झाडाच्या पारावर एक पोक्त आणि प्रेमळ गृहस्थ बसलेले आहेत. त्यांनी मला हाक मारून जवळ बोलावलं. म्हणाले, ये बेटा बस बाजूला. त्यांनी विचारलं, बाळ कसं वाटलं तुला पोथीची 21 पारायण करून. मी म्हणाले, मला खूप छान आणि शांत वाटले. मी विचारले की बाबा तुम्ही कोण. त्यावर म्हणाले, ज्याची पोथीची पारायण केलीस त्यालाच नाही ओळखलं. मग म्हणाले, बाळ तुझे काही प्रश्न असतील तर विचार. मग मी त्यांना काही विचारलं. त्यांनी त्याची उत्तरे दिलेत आणि शेवटी मी त्यांना एक प्रश्न केला, महाराज गुरुमंत्र कसा मिळू शकतो. मला त्यावर त्यांनी माझ्याकडे स्मित हास्य केलं आणि कान इकडे कर असा इशारा केला. त्यांनी माझ्या कानात एक मंत्र दिला आणि म्हणालेत की मी तुला कान मंत्र दिला आहे, त्याचा तू रोज जप कर, या मंत्राला सिद्ध कर. हाच तुझा गुरुमंत्र आहे. आजपासून मी तुला माझी शिष्या म्हणून स्वीकारलं. जेव्हा केव्हा मनापासून तू माझं स्मरण करशील तुला मार्गदर्शन अवश्य मिळेल. असं म्हणून ते अदृश्य झाले आणि मला जाग आली. मी पारायण पूर्ण करून वडिलांना झालेला प्रकार सांगितला. मी केलेल्या वर्णनानुसार त्यांनी मला महाराजांचा एक फोटो दाखविला आणि मी तो फोटो छातीशी धरून नंतर कपाळाला लावून गजानन बाबांना वंदन केलं. वडील म्हणाले, बेटा तू धन्य आहेस. असा अनुभव हजारोत एखाद्याला येईल. त्यांचं ते वाक्य ऐकून माझा आनंद द्विगुणित झाला. मला गुरुमंत्र मिळाला होता, अर्थात याचा रोज जप करीत जा हा संदेश आता महत्त्वाचा होता. गजानन बाबा रोज आठवीत राहणं, त्यासाठी त्यांचं नाम घेणं ही जबाबदारी
आता माझ्यावर आली होती. माझं 10वीचं वय हे तसं अगदी लहान नसलं तरी अशा आध्यात्मिक गोष्टीच्या दृष्टीनं पाहता फारसं मोठंही नव्हतं. त्यामुळे मनापासून स्मरण केल्यावर मार्गदर्शन मिळेल हे असलं तरी त्यासाठी सतत अनुसंधानात राहून नामजप आवश्यक आहे हे त्या वयात कळण्यासारखं नव्हतं. त्यामुळे गुरुमंत्र मिळाला आहे, मी गजानन बाबांची शिष्य आहे हे जरी खरं तरी कुठेतरी आतमध्ये वाटत होतं की मला मार्गदर्शन खरंच मिळणार, खरंच सहाय्य मिळणार. पण या प्रश्नाचं उत्तर 2 वर्षातच गजानन बाबांनी मला दिलं. एक चित्तथरारक अविस्मरणीय असा अनुभव, आयुष्याला कलाटणी देणारा अनुभव मी 12वीत असताना मला आला. आज सांगायला छान वाटतो पण अनुभवायला फार कठीण असा तो अनुभव. कलाटणी देणारा असं मी म्हटलं खरं, पण कलाटणी खरं तर 10वीतच मिळाली. 12वीत गजानन बाबांनी आयुष्यात एक नवीन दलन उघडून दाखविलं. त्या दलनात मी काय पाहिलं ते आपण आता पुढील भागात पाहू. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन. आता दुसऱ्या अनुभवाला सुरुवात करू. जय गजानन. माझ्या आत्मकथनाच्या मागील भागात आपण पाहिलं की 10वीच्या परीक्षानंतर गजानन बाबांच्या लहान पोथीची 21 पारायणं त्यांनी माझ्याकडून करवून घेतली. तेव्हा 21व्या दिवशी 21व्या पारायणात 21व्या अध्यायात मी निद्रादेवीच्या अधीन झाले आणि तिथे मला असणारच एक स्वप्न दृष्टांत झाला. त्यानंतर साधारण 1.25 वर्षातच मी अनुभवला. माझ्या आयुष्यात एक थरारक थ्रोट इन्फेक्शन निमित्त झालं आणि कदाचित सुरुवातीला डॉक्टरांना त्यातील गांभीर्य जाणवलं नाही. पुढे ते घशाचं दुखणं विकोपाला गेलं आणि आमच्या नेहमीच्या डॉक्टरांच्या देखरेखीतच एका दवाखान्यात मला भरती करावं लागलं. मी दवाखान्यात बेशुद्ध झाले. डॉक्टरांनी आईला मी कोमात गेल्याचं सांगितलं. डॉक्टरांचं पुढील वाक्य ऐकून आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते म्हणाले, 72 तासात मुलगी शुद्धीवर आली तर ठीक, अन्यथा ही आती लागणं कठीणच आहे. तिथून सुरू झाला माझ्या आईवडिलांच्या आयुष्यातील चमत्कारपूर्ण काळ आणि सुरू झाले ते परीक्षेचे 72 तास. पहिले 24 तास मी निपचिंत पडले आहे बाजूला. आईवडील चिंताग्रस्त चेहऱ्याने मी शुद्धीवर येण्याची वाट पाहत आहेत. एकीकडे गजानन महाराजांना ते प्रार्थना करत आहेत. अशा स्थितीत निघून गेले. माझ्यात काळीचाही फरक झाला नाही, पण महाराज काहीतरी करतीलच अशी आशा मनात होती. आणि दुसरा दिवस उजाडला. वडिलांच्या गजानन महाराज भक्त परिवारातील एक भक्त महेश कुलकर्णी यांनी वडिलांना वैद्य मावशींकडे सज्जनगडाच्या समर्थ पादुका आल्या आहेत, त्यांचं दर्शन घे आणि तिथे समृद्धीसाठी प्रार्थना करून ये असा निरोप दिला. वडिलांच्या मनात त्यांच्या लेकीसाठी एक आशा पल्लवित झाली आणि त्यांना गजानन विजयमधील त्या ओव्या आठवल्या. कुणी कुणी म्हणती, जन श्री समर्थाचे जे का स्थान त्या सज्जनगडाहून या देशी आले हे परी, याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा. परी काहीतरी अर्थ असावा त्यांच्या म्हणण्यात. महाराजांची ही लीला या भावनेने वडील दर्शनाला गेले. मला त्यांनी अंगारा लावला. तो दिवसही तसाच निघून गेला. मात्र त्या रात्री आईने एक वेगळंच दृश्य अनुभवलं. ती दुसरी रात्र. त्या रात्री आईने पाहिलं, बंद दारातून एक निळसर प्रकाश खोलीत शिरला आणि सर्वत्र पसरला, माझ्या अंगावरून फिरला आणि लुप्त झाला. आईच्या मनात आशा पल्लवित झाली, पण तेवढ्यातच त्याही रात्री मी शुद्धीवर आलेच नाही. आता सुरू झाले शेवटचे ते 24 तास. मुलगी हाती लागणार की नाही या प्रश्नाचं उत्तर या 24 तासात मिळणार होतं. डॉक्टर राऊंडवर आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट जाणवत होती. त्यांनी सर्वांना सांगितलं, आजची रात्र फार महत्त्वाची आहे. ही रात्र एकतर उत्तर देणार, नाहीतर खूप सारे प्रश्न निर्माण करून जाणार. अत्यंत सावध राहणे गरजेचं आहे. वडील आईला म्हणाले, तू घरी जा, घरी महाराजांसमोर दिवा लाव. तुला दिसलेला तो निळसर प्रकाश मला शुभचिन्ह वाटतो आहे. घरी आपल्या मुलीसाठी प्रार्थना कर आणि परत निघून ये. माझा मित्र पंकज इथेच राहतो. तो तुम्हा दोघींना घरी सोडून त्याच्या कामाला निघून जाईल. त्याप्रमाणे आई आणि माझी लहान बहीण दोघी घरी गेल्यात. त्या घरी जाण्यास निघाल्या आणि इकडे वडिलांना वर्तमानपत्रातून आणि आजूबाजूंच्याकडून बातमी समजली की आज नागपुरात ऑटो रिक्षा चालकांचा बंद आहे. ऑटो रस्त्यावर थांबणार नाहीत. वडिलांच्या जीवाची घालमेल सुरू झाली.
7-8 किलोमीटर अंतरावरून आई येणार कशी? त्यावेळी आजसारखे प्रत्येकांजवळ मोबाईल नव्हते. वडील घरी लँडलाईनवर संपर्क करण्याचा प्रयत्न करू लागलेत, पण फोन कोणी उचलेना. इकडे आईला व बहिणीला सोडून पंकज निघून गेलेत. आई घरी देवासमोर दिवा लावून महाराजांना कळवळून प्रार्थना केली तिने. महाराज, आता सर्व उपाय थकलेत, तुमची लेक तुम्हीच सांभाळा. आई आणि बहीण दोघीही रडायला लागल्यात. दोघींना दवाखान्याचे वेध लागले. घाईघाईत आणि चिंतेने पुन्हा घराला कुलूप लावून दोघी दवाखान्याकडे निघाल्या. ऑटो रिक्षा शोधत थोडं त्या चालल्या आणि इतक्यात मागून एक ऑटो रिक्षा आला. चालक आईला म्हणाला, बसा रिक्षात. या दोघी यंत्रवत आत बसल्या. ते गृहस्थ उंच सडपातळ, अंगात सफारीसारखा पांढरा ड्रेस आणि डोक्यावर पांढरी टोपी. ते आईला म्हणाले, तुम्हाला दवाखान्यात जायचं आहे ना, मी सोडतो तुम्हाला. ताई बरी होईल, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच घरी येईन. आणि त्या दोघींना दवाखान्यात दाराशी सोडले आणि ते निघून गेले पैसे न घेता. आपल्याच नांदात आई आणि बहीण दोघी वर आल्या. त्यांना पाहून वडील आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारलं, तुम्ही आल्या कशा? त्यावर आई बोलली, ॲटोने. वडील म्हणाले, कसं शक्य आहे? आज तर त्यांचा स्ट्राईक आहे. ते ऐकताच आई भानावर आली आणि एकदम तिला जाणीव झाली की आपण ॲटोवाल्याला पैसेच दिले नाहीत. आई आणि बहीण आणि वडील तिघेही घाईघाईने खाली उतरले, पण ते गृहस्थ निघून गेले होते. आता कुठे आई भानावर आली होती आणि दोघी एकमेकींना विचारू लागल्यात, त्यांना कसं माहीत आपण दवाखान्यात चाललो आणि ताई आजारी आहे हे त्यांना कसं समजलं? ती बरी होईल हे एवढ्या आत्मविश्वासाने ते कसे बोललेत? आणि त्यांनी पैसे न घेण्याचे कारण काय? कोण होते ते? आपापसात बोलत तिघेही वरती आले. माझ्या खोलीत शिरले आणि माझ्या चैतन्यहीन देहाकडे पाहून काळजीच्या डोहात बुडून गेलेत. आजची रात्र काय होणार हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात फेर धरून नाचू लागला. तिसरी रात्र सुरू झाली. कुणी आज झोपू नका, सावध असा डॉक्टरांनी सर्वांना सांगितलं. पण नियतीची योजना ती कुणाला कळली आहे? दवाखान्यात असलेल्या सर्वांनाच गाढ झोप लागली. मध्यरात्रीची ती वेळ, सर्व झोपलेले आणि मला जाग आली. मला श्वास घेण्यात अतिशय त्रास होत होता. आचके दिल्यासारखे माझी अवस्था होत होती. शरीराच्या आतून काहीतरी निघून जात आहे अशी भावना होती. मी स्वतःला वाचवण्यासाठी धडपडत होते. डोळ्यात प्राण येऊन मी जोरात ओरडले, गजानन बाबा, गजानन बाबा, मला वाचवा. आणि मी धाडकन उशीवर डोकं टेकवलं. माझं लक्ष समोर गेलं. मला भासू लागली की समोर उभी असलेली एक अजानबहू दिव्य शक्ती तिथून पुढे आले. त्यांनी मला बस्त केलं, मला शांत केलं. माझ्या पाठीवरून, अंगावरून शांतपणे हात फिरवला. त्या सरशी माझी तगमग बरी शांत झाली होती. मी पहुडले. पुन्हा माझ्यासमोर ते उभे. माझ्या कानात आवाज शिरला, बाळा, हे तुझं नवजीवन. या मार्गावर सतत नाम घेत राहा. योग्य तिथे तुला मार्गदर्शन मिळेल. माझं स्मरण करीत राहा. तो आवाज थांबला आणि एक प्रखर पिवळा प्रकाश तिथून माझ्या दिशेने समोर सरकला. त्यात मी नाहून निघाले. एक झोत माझ्यात शिरला. माझ्या भोवती एक वलय निर्माण झाल्यासारखं झालं. त्या तेजाने माझं शरीर इतकं तप्त झालं की जेव्हा हे सगळं संपून थोड्या वेळात सर्व जागे झाले, तेव्हा प्रथम वडील, काही वेळाने डॉक्टर यांनी मला हात लावला. तेव्हा शॉक लागल्यासारखा त्यांना हात मागे घ्यावा लागला. पुढे बराच काळ स्पंजिंग करावं लागलं. तेव्हा 3-4 दिवसात मी नॉर्मल झाले, घरी आले. आज अनेक वर्ष झालीत, पण त्या स्मृती ताज्या आहेत. आजही मला थंडी म्हणाल तर नग्न अशी भासते. शरीर आजही पाणी मागत असतं. स्मरणानंतरचं मार्गदर्शन म्हणाल तर ते आजही मिळत असतं. त्यातून मिळालेले काही अनुभव पुढील भागात अवश्य सांगेन. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन, जय गजानन. सौ समृद्धी जोशी, नागपूर येथे. माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्वांना कसा वाटला कळवायला विसरू नका. आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात टाईप करा. धन्यवाद.